मुंबईतील आंदोलनामध्ये तरुणीसोबत गैरवर्तन केल्याच्या व्हिडिओवर काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी ही ट्विट करत संताप व्यक्त केलाय। शिवाजी पार्क मधील संतापजनक व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांनी टीका केलेली आहे। मुंबई पोलिसांचं हे वागणं काय आहे? महिला आंदोलकांची अशा प्रकारे गैरवर्तन का करतायत असा थेट सवाल करत कारवाई करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे। तर वर्षा गायकवाड यांनी काय म्हटलंय नेमकं ट्विटमध्ये आपण एकदा पाहूयात। मुंबई पोलिसांचं हे वागणं काय आहे? एक पुरुष पोलीस एका तरुण महिला आंदोलकांशी अशा प्रकारे गैरवर्तन का करतोय? तो हे प्रकरण त्याच्या महिला सहकाऱ्यांना हाताळू का देत नाहीये? त्याच्यावर काय कारवाई केली जाईल या संदर्भात त्यांनी प्रश्न विचारलेला आहे आणि हे अस्वीकारार्ह आहे असंही त्यांनी म्हटलंय।